कधी लक्षात आलाय का? पगाराचा दिवस म्हणजे फक्त पैसे नाही, तो असतो घरभर पसरलेला एक शांत दिलासा, एक न बोललेली सुरक्षितता. नमस्कार. संध्याकाळची वेळ, चाळीच्या अरुंद कॉरिडॉरमध्ये मंद दिवे लागलेले, भिंतीवर हलकासा प्रकाश पसरलेला आणि त्या प्रकाशात सावल्या हळूहळू हलताना दिसतात. बाहेरून परतणाऱ्या लोकांचा पावलांचा आवाज, थकलेला पण ओळखीचा. घराच्या दाराजवळ चप्पल ठेवण्याचा हलका आवाज येतो आणि बाबा आत येतात. त्यांच्या शर्टला दिवसाचा थकवा चिकटलेला असतो, पण हातात एक छोटासा तपकिरी लिफाफा असतो. तो लिफाफा पाहताच घरात एक हलकीशी शांत हालचाल होते. काही बोललं जात नाही, पण वातावरण बदलतं. आई स्वयंपाकघरात असते. कढईत फोडणीचा मंद आवाज, मोहरी तडतडते आणि त्यातून उठणारा वास खोलीत पसरतो. चहासाठी पाणी ठेवलेलं असतं. किटलीतून हळूहळू वाफ वर येत असते. ती एक नजर बाबांकडे टाकते आणि हलकसच हसते. बाबा हात धुवून येतात. स्टीलच्या लोट्यात पाणी ओतल्याचा आवाज, थंड पाण्याचा स्पर्श. दिवसभराची धूळ जणू हळूहळू दूर होत जाते. ते येऊन कोपऱ्यातल्या छोट्या टेबलवर बसतात. टेबलावर आधीच एक वही आणि पेन्सिल ठेवलेली असते. बाहेर गॅलरीत कोणीतरी रेडिओ लावलेला असतो. जुनं गाणं मंद आवाजात वाजत असते. त्या सुरांमध्ये एक ओळखीची ऊब असते. आई चहाचे 2 कप घेऊन येते. कपातून उठणारी वाफ, त्यात मिसळलेलं आलं चहाचा सुगंध. दोघे काही क्षण शांत बसून तो चहा पितात. खिडकीतून येणारा हलका वारा आणि दूरवर कुठेतरी मंदिराची घंटा. थोड्या वेळाने बाबा हळूच तो लिफाफा उघडतात. कागदाचा हलका खसखस आवाज. आतल्या नोटा ते नीट काढून टेबलवर ठेवतात. आई वही उघडते. पेन्सिलने पहिली ओळ काढते. घर खर्च. पेन्सिलचा कागदावर घासण्याचा आवाज अगदी हलका पण स्पष्ट. बाबा शांतपणे नोटा मोजतात. 1, 2, 3. मोजताना येणारा मंद ठोका आणि त्या दरम्यानचं शांत अंतर. इतकं भाडं. आई हळूच म्हणते. ती एक छोटीशी रक्कम बाजूला ठेवते. शाळेची फी. पुन्हा काही नोटा वेगळ्या केल्या जातात. गॅलरीतून कोणीतरी हाक मार. थोडी साखर आहे का? आई उठून छोट्याशा डब्यात साखर देते. परत येताना ती पुन्हा शांतपणे बसते. जणू हे सगळं नेहमीच नैसर्गिक आहे. टेबलवर आता वेगवेगळे छोटे ढीग तयार झालेले असतात. घर खर्च, भाजी, शाळा, औषधं. प्रत्येक ढिगासोबत एक जबाबदारी, एक काळजी आणि त्याच वेळी एक सुरक्षिततेची भावना. गॅसवर प्रेशर कुकरची शिट्टी वाजते. 1, 2, 3. त्या आवाजात वेळ पुढे सरकत असते. आई शेवटी थोडे पैसे वेगळे ठेवते. हे ठेवूया, गरज पडली तर. बाबा मान हलवतात. त्या छोट्या रकमेचं महत्त्व दोघांनाही शब्दांशिवाय समजतं. बाहेर मुलं खेळून परत आलेली असतात. त्यांच्या पावलांचा हलका गोंधळ, हसण्याचे आवाज. घरात मात्र अजूनही एक शांत लय आहे. नोटा पुन्हा नीट दुमडून ठेवतात. वही बंद होते. पेन्सिल टेबलवर अलगद ठेवली जाते. सगळं व्यवस्थित, साधं आणि स्थिर. जेवणाचा वास खोलीभर पसरतो. साधी भाजी, पोळी आणि गरम भात. सगळे एकत्र बसून जेवतात. दिवसाच्या छोट्या छोट्या गोष्टी शेअर होतात. गॅलरीत पिवळ्या दिव्याखाली शेजारी बसलेले असतात. कुणीतरी हळूच गाणं गुणगुणत असतं. कुणीतरी दिवसाची गोष्ट सांगत असतं. त्या आवाजात एक मृदू शांतता असते. रात्री हळूहळू सगळं स्थिर होतं. कॉरिडॉरमध्ये पावलांचे आवाज कमी होतात. फक्त कधीतरी वाऱ्याने हलणाऱ्या कपड्यांची सळसळ आणि दूरवरचा एखादा आवाज. खिडकीतून येणारा गार वारा, थंड जमिनीचा स्पर्श आणि घराच्या एका कोपऱ्यात ठेवलेला तो छोटासा लिफाफा. आता रिकामा पण समाधानाने भरलेला. त्या दिवसाचं नियोजन पूर्ण झालेलं असतं. मनात एक शांत खात्री असते. हा महिना देखील आपण निभावून नेऊ. आणि त्या शांत उबदार भावनेत सगळं घर हळूहळू झोपेत विरघळून जातं. तर मित्रांनो, त्या छोट्या छोट्या ढिगांमध्ये फक्त पैसे नव्हते, होते स्वप्न, काळजी आणि प्रेमाची ऊब. आणि त्या उबेतच एक साधं सुंदर आयुष्य शांतपणे जगलं जात होतं. तर आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला बरं, मला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.